सध्या पावसाळ्यामध्ये मेंढ्या हे वेगवेगळ्या ठिकाणी चरतात, त्यावेळेस असे होणारे खुराचे आजार, खुराचे आजार आपल्याला कसे घातक आहेत? खुराचे आजार घातक का? खूर कशासाठी उपयोग आहे? मेंढ्या चलण्यासाठी, मेंढी चलती का तर चरण्यासाठी, आणि जर खुरालाच आजार असेल तर मेंढी चरेल का ती चलेल का? नाही, म्हणजे पर्यायाने तिला भूक लागली असून सुद्धा ती चारा खात नाही, चलू शकत नाही दूरवर, आणि तशीच भुकेपोटी चलती बिचारी, आणि त्यानंतर तो ठणक जास्त राहून ती मेंढी आजारी राहते। त्यामुळं मित्रांनो असं जर व्हायलं तर खुरं कशी साफ करायची आपण ह्या सदरामध्ये बघू। आता हे सगळे मेंढे आहेत त्याच्यामध्ये सध्या सर्द्याचं प्रमाण वाढलं आहे, काही इकडे तिकडे फिरत असल्यामुळे नवा जुन्या चाऱ्यामुळे काही लसंडसही लागतात, ह्याच्यातलं ह्याच्याचं गाभांचं हे रेकॉर्ड ह्यांच्यावरच डिपेंड असतं, आणि ह्यांचा हा लेखही हिशेब न ठेवता ह्यांचा हा ह्यांच्या मेंदूमध्ये हा विषय हिशेब असतो, कधीही कोणता मेंढपाळ लिहून ठेवत नाहीत कोणची गाभण आणि कोणची काय, कारण त्यांना तेवढं होत नाही, जी डिलिव्हरी होईल ती येईली आणि जी गाभा गेली ती गेली असा हिशेब हातावर असतो, कारण दोन दोन पाच पाच सहा सहा खंडी मेंढ्या असतात, ह्याच ह्या गावाहून त्या गावाला त्या गावाहून त्या गावाला फिरावं लागतं, त्यामुळे हिशोब हा बेकी नसतो। तर मित्रांनो आज आपण खूर कसं साफ करायचं बघू। आता पॉज करा, काय करतो तिथं बटन दाबायचं पुन्हा एकदा।